Good morning, friends. Today we discuss in the topic that is the solution. The next article is determination of molar mass of solute, and that one is nothing but the M2. Okay, from relative lowering of vapor pressure. पुस्तकामध्ये पेज नंबर 34 वर आपल्याला दिलेला आहे दॅट इज द मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर या व्हेपर प्रेशर लोअरिंग. तेच आर्टिकल आपण इथं घेणार आहे, लक्षात घ्या. गेल्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं तर दॅट वन इज नथिंग बट द टाइप्स ऑफ टू सोल्युशन्स, आयडियल सोल्युशन्स अँड नॉन आयडियल सोल्युशन. यू नो व्हेरी वेल if the solutions can be obey the Raoult's law, at that time that solutions are called as the ideal solutions. Correct? काल आपण एक्सप्लेन लास्ट व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लेन केलेलं आहे सगळं, ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर इफ द सोल्युशन्स विच डू नॉट ओबे द राउल्ट्स लॉ दे आर नॉन आयडियल सोल्युशन्स. देर आर अनदर टू टाइप्स, that is the non-ideal solutions with positive deviations and non-ideal solution with negative deviation. ते आर्टिकल सीईटी साठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामधले जे टाइप्स ऑफ सोल्युशन्स तुम्हाला जे एक्झाम्पल दिलेले आहेत का नाही, ती एक्झाम्पल्स बघून ठेवा, कारण कधी कधी एक्झाम्पल्स आपल्याला एमसीक्यू ला विचारतात बाळांनो. ओके, आता नंतर नेक्स्ट आपल्याला घ्यायचं आहे की मोलार मास आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. ऍक्च्युअली यू नो व्हेरी वेल इन द टॉपिक देर आर द 4 क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टीज. Which are that one? Number first one, that is nothing but the lowering of vapor pressure, which can be denoted as delta P. Then elevation of boiling point, which can be denoted as delta TB. Number third one, that one is nothing but the depression in freezing point, which can be denoted as delta TF. And last one, that is nothing but the osmotic pressure. Okay, if you can consider all these 4 qualitative properties, in that one there is the one article, and that is nothing but the determination of molar mass of a solute. आपण सोल्युशन बनवणार आहे, त्याच्यामध्ये जो आपण कमी क्वांटिटीमध्ये टाकतो त्याला सोल्यूट म्हणतो. आणि एक लक्षात घ्या, बरं झालं आठवलं मला, ऍक्च्युअली राउल्ट्स लॉ मध्ये आपण एक स्टेटमेंट महत्त्वाचं आहे की जसं गेल्या वर्षी तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे इक्विलिब्रियम मध्ये शिकलाय ओस्टवाल्ड डायल्युशन लॉ. आठवतंय का बघा, मी सांगितलंय का नाही मला आठवत नाही म्हणून मी परत एकदा रिपीट करतोय, लक्षात येतंय का बघा. ओस्टवाल्ड डायल्युशन लॉ साठी एक महत्त्वाचं स्टेटमेंट आहे की दॅट ओस्टवाल्ड डायल्युशन लॉ इज अप्लिकेबल, आय थिंक इन आयन इक्विलिब्रियम आपण शिकलोय, सॉरी लास्ट इयर नाही, आयन इक्विलिब्रियम मध्ये आपण शिकलोय. ओस्टवाल्ड डायल्युशन लॉ इज अप्लिकेबल टू ओनली वीक इलेक्ट्रोलाइट्स, वीक ऍसिड या वीक बेस. स्ट्रॉंगला शक्यतो आपण तो अप्लाय करत नाही, लक्षात घ्या, ओस्टवाल्ड डायल्युशन लॉ. पण जर का आपण ओस्टवाल्ड डायल्युशन लॉ प्रमाणे जर राउल्ट्स लॉ घेतला का नाही, तर राउल्ट्स लॉ विच कॅन बी अप्लिकेबल टू व्हॉट आय से, विच इज अप्लिकेबल टू ओनली व्हेरी व्हेरी डायल्यूट सोल्युशन्स. If the solutions are very very dilute, that are nothing but if the solutions are more concentrated, at that time you cannot be apply the Raoult's law. लक्षात घ्या. म्हणजे हे एक आपल्याला माहिती पाहिजे का, तर ज्या वेळेस तुम्ही सोल्युशन बनवणार आहे एकदम डायल्यूट सोल्युशन बनवणार, म्हणजे त्याच्यामध्ये सोल्यूट तुम्ही कमी टाकणार आहे आणि कमी टाकलेले सोल्यूट तुम्हाला मास माहिती असणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे W2 माहिती असणार आहे, त्याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे तर त्या मोलार मास ऑफ सोल्यूट फाइंड आउट करायचं आहे. लक्षात येतंय का बघा. मग आपल्याला ऍक्च्युअली मग तुम्ही म्हणाल की सर सोल्यूट तुम्हाला माहिती आहे तर मोलार मास काय अवघड आहे. म्हणजे समजून चला मी जर NaCl म्हणून सोल्यूट वापरलं तर मोलार मास मला माहिती आहे, युरिया मी सोल्यूट म्हणून वापरलं तर मला मोलार मास माहिती आहे, मग काय फाइंड आउट करा, तसं नाहीये. समजून चला फॉर एक्झाम्पल मला माहिती आहे मी युरिया घेतलाय, मी युरियाची एकदम अशी बारीक पावडर केली, लक्षात घ्या, आणि तुम्हाला सांगितलं 2 ग्रॅम युरिया घ्या आणि 500 ml वॉटरमध्ये टाका, त्याचं वॉटरचं व्हेपर प्रेशर, मग परत युरिया टाकल्यावर त्याचं व्हेपर प्रेशर सोल्युशनचं, मग डेल्टा पी काढा. पण तुम्हाला देताना मी युरिया दिलाय रे, मला माहिती आहे युरिया, तुम्हाला कुठं माहिती आहे, तुम्हाला काहीच माहित नाही ना, दॅट इज द अननोन सबस्टन्स. आणि मग तुम्ही त्या अननोन सबस्टन्सचं तुम्ही प्रॅक्टिकल करून काय करणार आहे, मोलार मास काढणार आहे. लक्षात आलं का बघा. तसं मोलार मास कॅल्क्युलेट करायसाठी बाळांनो आपण ह्या 4ही प्रॉपर्टीज मध्ये मोलार मास ऑफ सोल्यूट डिटरमाइन करणार आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, मी आताच सांगतो तुम्हाला, काय तर पुढे परत आणखीन येणार आहे की मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम दॅट इज द व्हेपर प्रेशर लोअरिंग, molar mass of solute from elevation of boiling point, molar mass of solute from depression in freezing point, molar mass of solute from ऑस्मॉटिक प्रेशर. म्हणजे या 4ही पैकी आपल्याला कोणतंही एखादं 2 मार्काला जर विचारलं तर खूप सोपं आहे, फक्त नेमकं काय करायचं तेवढं लक्षात ठेवा. ओके, आता सी 1 by 1 आपल्याला आता काय घ्यायचं आहे. सो इफ यू कॅन कन्सिडर हिअर द टू डिटरमाइन द मोलार मास ऑफ सोल्यूट दॅट इज नथिंग बट द M2 फ्रॉम रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर, या यू कॅन से व्हेपर प्रेशर लोअरिंग. ओके, दीज आर द क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टीज. ह्या 4 आहेत आणि एकमेकाशी रिलेटेड आहेत बाळांनो. क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टीची डेफिनेशन सांगितली, मी परत एकदा रिपीट करतो आणि आणखी
आणखीन 2-3 वेळा सांगणार आहे. व्हॉट आर द क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टीज? दीज आर द प्रॉपर्टीज विच आर डिपेंड्स ऑन नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल्स. हा शब्द महत्वाचा आहे. डिपेंड्स ऑन नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल्स, नॉट ऑन साइज और नेचर ऑफ सोल्यूट पार्टिकल. Okay, so see first one. Suppose for example, when you can consider here, according to Raoult's law, you know very well, the delta P, that is nothing but the lowering of vapor pressure, is equal to the vapor pressure of that pure solvent minus vapor pressure of a solution. हे तुम्हाला झालेलं आहे. डेल्टा पी इज इक्वल टू P10 मायनस पी. बरोबर आहे. याची आपण डेफिनिशन पण केलेली आहे. आठवतंय का बघा. मग आपण या पी ची व्हॅल्यू इथं सबमिट केली तर आपल्याला काय मिळतं? तर डेल्टा पी इज इक्वल टू, आठवत असेल तर बघा, P10 मायनस पी इज इक्वल टू आपण काय घेतलं होतं? जर सॉल्व्हंट असेल तर P10 इंटू x1. बरोबर. ती व्हॅल्यू आपण इथं घेतली बाळांनो, P10 इंटू x1. म्हणजेच याच्यातला P10 जर आपण कॉमन बाजूला काढला तर ब्रॅकेट मध्ये आपल्याला काय राहिलं? 1 मायनस x1. म्हणजेच इथं डेल्टा P इज इक्वल टू काय आलं? तर P10 इंटू x2. हा एक फॉर्म्युला फॉर लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर आणि हा पण फॉर लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. लक्षात येते? म्हणजे डेल्टा P इज इक्वल टू P10, इट इज द वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट, अँड x2 इट इज द मोल फ्रॅक्शन ऑफ अ सोल्यूट. लक्षात घ्या. ओके. आता जर आपण रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर घेतलं तर रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर घेताना आपण काय घेतो रे मला सांगा? तर डेल्टा P अपॉन P10. बरोबर. म्हणजे डेल्टा P ची व्हॅल्यू बाळांनो काय? P10 इंटू x2 अपॉन P10. बरोबर. म्हणजे मला फॉर्म्युला काय मिळाला? तर डेल्टा P अपॉन P10 इज इक्वल टू x2, कारण P10 ला P10 कॅन्सल झालं. म्हणजे एक क्लिअर करा, रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू मोल फ्रॅक्शन ऑफ अ सोल्यूट. आणि हे जे इक्वेशन आहे का नाही, हे इक्वेशन आता आपल्याला सुरुवातीला घ्यायचं आहे. हे तुम्ही बाकीचं काही करायची गरज नाही. हे मुद्दा म्हणून मी तुम्हाला प्रॅक्टिस व्हावं म्हणून मी परत परत बोलतोय बाळांनो. लक्षात घ्या. म्हणजे इथं आता काय येईल? तर डेल्टा P अपॉन P10 इज इक्वल टू x2. दिस इज द स्टार्टिंग फॉर्म्युला फॉर द कॅल्क्युलेशन ऑफ द मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम द लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. ओके. आता इथपर्यंत हा फॉर्म्युला कसा आला तो कळला तुम्हाला. आता संपलं, काहीच अवघड नाही. सुरुवात कळली ना, पुढे माझी सुद्धा गरज लागत नाही बाळांनो. आता सी फर्स्ट वन. व्हॉट इज द x2? x2 is nothing but the mole fraction of a solute. Correct? आता mole fraction of solute आपण कसा कॅल्क्युलेट करतो रे? तर that one is nothing but the number of a moles of solute divided by total number of a moles of a solution. फॉर्म्युला झालाय बाळांनो. x1 is equal to n1 upon n1 plus n2. आठवतंय का बघा? x2 is equal to n2 upon n1 plus n2. बरोबर आहे. आता n2 म्हणजे काय? तर that are nothing but the number of a moles of a solute. What are the n1? That is the number of a moles of a solvent. बरोबर आहे. आता हे सुद्धा घेताना तुम्हाला आठवत असेल तर बघा, आपण सुरुवातीलाच घेतलं होतं फर्स्ट लेक्चरला. n1 म्हणजे काय? नंबर ऑफ मोल्स ऑफ सॉल्व्हंट. कसे कॅल्क्युलेट करायचे? तर गिव्हन मास ऑफ सॉल्व्हंट अपॉन मोलार मास ऑफ अ सॉल्व्हंट. बरोबर आहे. हाऊ यू कॅन कॅल्क्युलेट द n2? N2 is nothing but the number of moles of a solute. How it can be calculated? That is the given mass of a solute divided by molar mass of a solute. म्हणजे W1, M1, W2, M2, N1, N2, X1, X2 हे जे सिम्बॉल आहेत हे मी फर्स्ट लेक्चर मध्ये तुम्हाला का क्लॅरिफाय केले तर त्याची कारण इथं लक्षात घ्या. मी परत परत बोलतोय का तर ते प्रॅक्टिस व्हावं. लक्षात येतंय का? नाहीतर म्हणाल सरांच्या पाठ नाही म्हणून बोलताय. तसं काही नाहीये. मला काय प्रॉब्लेम नाही, पण तुमच्या पाठ झालं पाहिजे बाळांनो. ओके. ठीक आहे. आता आपण काय करूया? डेल्टा P अपॉन P10 दॅट इज द रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू x2. x2 ची व्हॅल्यू गाठली. आता n1 ची व्हॅल्यू माहिती आहे, n2 ची व्हॅल्यू माहिती आहे. इथं घ्या. आता समजून चला. फॉर एक्झाम्पल n2 इज इक्वल टू काय? तर W2 अपॉन M2 अपॉन N1 म्हणजे काय? तर दॅट इज द W1 अपॉन M1 प्लस आता काय येईल परत? W2 अपॉन M2. लक्षात आलं? पण मगाशी आपण काय बोललो रे? तर राउल्ट्स लॉ इज अप्लिकेबल टू ओनली व्हेरी डायल्यूट सोल्युशन्स. इफ यू कॅन से हियर द राउल्ट्स लॉ इज अप्लिकेबल टू ओनली, ओके, किंवा लिहूया आपण इथं इज applicable to very dilute solutions. जर का ते डायल्यूट सोल्युशन्सला आपण अप्लिकेबल करतोय तर काय येतं?
डायल्यूट सोल्युशन्स कुणाला म्हणतात, तर दॅट आर नथिंग बट द सोल्यूट. बरोबर आहे, सोल्यूट हॅव्हिंग अ व्हेरी व्हेरी लेस क्वांटिटी इन अ सोल्युशन. मग सोल्यूट जर तुम्ही कमी टाकताय, लक्षात घ्या, तर मग इथं लक्षात घ्यायचं की दॅट आर नथिंग बट द नंबर ऑफ अ मोल्स ऑफ दॅट सोल्यूट कॅन बी निग्लेक्टेड फ्रॉम धिस डिनॉमिनेटर. तुम्ही म्हणाल वर्ण का नाही, कारण अंश इथं आपण काय घेतो, न्यूमरेटर आहे. बरोबर आहे, अंशामधला जर का आपण निग्लेक्ट केला आणि इथं 0 घेतलं तर 0 डिवायडेड बाय समथिंग काहीच येणार नाही बाळांनो. म्हणजे इथं ज्या वेळेस आपण काय करतोय, जरा थोडं लक्ष द्या. इथं सोल्युशन बनवलं, समजून चला सोल्युशन आपण बनवलं 1 लिटर. ओके, आणि 1 लिटर मध्ये समजून चला फॉर एक्झाम्पल मी 0.001 मोल टाकला, म्हणजे दॅट वन इज नथिंग बट द 0.001 इन 1 लिटर. म्हणजेच हे त्याचं काय झालं, कॉन्सन्ट्रेशन 0.001 मोलार. किंवा एखादा म्हणेल मी असं करतो 0.01 मोलार करतो, व्हॉट एव्हर. तुम्ही डायल्यूट सोल्युशन बनवताय, मग डायल्यूट सोल्युशन बनवलं की सोल्यूटची क्वांटिटी कमी आली. म्हणजे जर का हा N2 घेतला तर हा N2 आपण इथून डिनॉमिनेटर मध्ये काय करतो, निग्लेक्ट करतो. तो जर निग्लेक्ट केला तर हा पण इथं निग्लेक्ट होऊन जाईल. तुम्ही इथं निग्लेक्ट करून फक्त एवढं लिहिलं तरी चालेल, किंवा यामध्ये इथं निग्लेक्ट केलं तरी चालेल. म्हणजे बाळांनो आता आपल्याला इक्वेशन काय मिळतंय बघा, तर दॅट वन इज नथिंग बट, हा फॉर्म्युला महत्वाचा आहे, काय नाही इक्वेशन अवघड, रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू N2 अपॉन N1. जर इथं तुम्ही काय केलं, निग्लेक्ट केलं तर, समजून चला इथं निग्लेक्ट केलं तर मी पुढे मुद्दा म्हणून एक स्टेप वाढवली, काय येईल तर W2 अपॉन M2 डिवायडेड बाय W1 अपॉन M1. बरोबर, आता हेच आपण क्लॅरिफाय करूया. दॅट इज द डेल्टा पी अपॉन P10 इज इक्वल टू W2 अपॉन M2 मल्टिप्लाइड बाय, आता M1 वर जाईल बाळांनो, M1 अपॉन W1. बरोबर आहे, हे पुस्तकामध्ये इक्वेशन आपल्याला दिलेलं आहे, लक्षात घ्या. पण आपलं काय आहे तर टू डिटरमाइन द मोलार मास ऑफ सोल्यूट M2 पाहिजे. मग आपण इथं M2 चा फॉर्म्युला लिहूया ना बाळांनो, M2 इज इक्वल टू, लक्षात येतंय का बघा, M2 इज इक्वल टू काय येईल, थोडं रिअरेंज करूया बघा. लक्षात आलं तर मी थोडंसं क्लिअर करतो, W2 अपॉन W1 मल्टिप्लाइड बाय. बरोबर आहे, या दोघांना एकत्र आणलं. बरोबर, आता हे गेलं की इकडं उलट होईल, असं काय येईल, P10 अपॉन डेल्टा पी, आणि डेल्टा पी इज नथिंग बट द P10 मायनस पी आपल्याला माहिती आहे. आणि राहिलेलं बाळांनो काय आलं, M1. लक्ष देतंय का बघा. सो धिस वन इट इज द फॉर्म्युला फॉर द कॅल्क्युलेशन ऑफ मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर या रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. नो प्रॉब्लेम, लक्ष देतंय का बघा. मग आता इथं तुम्ही डेल्टा पी च्या ऐवजी P10 मायनस पी टाका, काही प्रॉब्लेम नाही. फक्त एक सांगतो, व्हॉट इज द M2. M2 इज नथिंग बट द मोलार मास ऑफ सोल्यूट. W2 मास ऑफ अ सोल्यूट गिवन मास. W1 गिवन मास ऑफ अ सॉल्वंट. P10 वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट. डेल्टा P that is nothing but the difference between that two. M1 मोलार मास ऑफ अ सॉल्वंट. एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला W2 W1 आणि M1 जर का ग्रॅम मध्ये दिलं तर मोलार मास ग्रॅम मध्ये येईल बाळांनो. पहिल्यांदा हे क्लिअर करा. जर हे तीनही किलोग्रॅम मध्ये दिलं तर मोलार मास किलोग्रॅम मध्ये येईल. चुकून तुम्हाला फसवण्यासाठी काय करतील, हे ग्रॅम मध्ये समजून चाला देतील, हे 2 किलोग्रॅम मध्ये देतील, किंवा कुणालाही ग्रॅम किलोग्रॅम करतील. तर एक काम करा, तिघांचंही युनिट एकतर ग्रॅम घ्या किंवा किलोग्रॅम घ्या, दोन्ही पैकी म्हणजे ग्रॅम तरी घ्या किंवा किलोग्रॅम घ्या. म्हणजे M2 इज इक्वल टू फॉर्म्युला क्लिअर झाला. आता असाच M2 इज इक्वल टू फॉर्म्युला तुम्हाला इलेव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉइंटला घेणार आहे, डिफरन्शियल फ्रीजिंग पॉइंटला आणि ऑस्मोटिक प्रेशरला. परत आठवण करून देईन, फक्त एक सांगतो, फॉर्म्युले पाठ करा. व्हॉट इज द M2. M2 इज इक्वल टू W2 अपॉन W1. बघा मी हे मुद्दा म्हणून बोलतोय, पुढे लक्षात येईल. W2 अपॉन W1 मल्टिप्लाइड बाय रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशरचं उलट होईल, P10 अपॉन डेल्टा पी, आणि राहिलेला M1 इंटू M1. सो धिस वन इट इज द आर्टिकल विच कॅन बी आस्क्ड फॉर 2 मार्क्स इन बोर्ड एक्झाम. तुम्हाला साधं 2 मार्काला विचारतील, हाऊ विल यू डिटरमाइन किंवा डिराइव्ह द इक्वेशन फॉर द डिटर्मिनेशन ऑफ मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर या वेपर प्रेशर लोअरिंग. डेल्टा पी म्हणू द्या, नाहीतर रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर, कारण सुरुवात आपण इथूनच करणार आहे, लक्षात घ्या. म्हणून आपण पहिल्यांदा बाळांनो डेल्टा पी आपण P10 इज इक्वल टू X2 घेतलं, N2 अपॉन N1 कसं आलं ते कळलं, त्याची व्हॅल्यू घेतली, M2 कसं आलं ते कळलं, लक्षात आलं. सो धिस वन इट इज नथिंग बट द डिटर्मिनेशन ऑफ मोलार मास ऑफ अ सोल्यूट. इथपर्यंत आयडिया क्लिअर. जा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या
आणि तसंच थोडंसं वहीमध्ये पण लिहून ठेवा. ओके, ठीक आहे. ठीक, आता आपल्याला काय करायचं, याच्याशी रिलेटेड बघा, लक्षात घ्या, याच्याशीच रिलेटेड काय होतं, आपल्याला एखादं दुसरं न्यूमेरिकल घेऊया. पण एक थोडंसं सीईटी साठी महत्त्वाचं सांगतो, एकदम आठवलंय म्हणून समजून चला. मी असं केलं, जर बघा लक्षात घ्या, कन्सिडर करा द 2 moles ऑफ सोल्यूट, व्हॉट आय से 2 moles ऑफ सोल्यूट, ओके, dissolved in 8 moles ऑफ अ सॉल्व्हंट. असं मी तुम्हाला अगदी सिंपल दिलं, अगदी सिंपल देतो, एका मिनिटामध्ये होऊन जाईल आणि मग न्यूमेरिकल घेऊया आपण. 2 moles ऑफ एनी सोल्यूट नाही दिला, डिझॉल्ड इन 8 moles ऑफ अ सॉल्व्हंट कोण आहे ते पण नाही दिलं, आणि विचारलं व्हॉट इज द रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. मी काय म्हटलं लक्षात घ्या, इफ द 2 moles ऑफ अ सोल्यूट म्हणजे तुम्हाला N2 ची व्हॅल्यू दिलेली आहे, N2 इज इक्वल टू 2, ओके, डिझॉल्ड इन 8 moles ऑफ अ सॉल्व्हंट, N1 इज इक्वल टू 8 दिलेला आहे, आणि तुम्हाला विचारलंय व्हॉट इज द रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. तुम्हाला एका वाक्यात सांगतो, तुमच्या डोक्यात तर रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर म्हणजे काय फॉर्म्युला आला, तर डेल्टा पी अपॉन P10. आपल्याला कुठंच वेपर प्रेशर ऑफ सॉल्व्हंट दिलं नाहीये, कुठंच वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन दिलेलं नाहीये. मग आपण रिलेटिव्ह लोअरिंग कसं काढायचं, तर माहिती पाहिजे बाळांनो, रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू काय येतं, मोल फ्रॅक्शन ऑफ अ सोल्यूट. लक्षात घ्या, आणि x2 इज इक्वल टू काय घेतलंय तुम्ही, तर N2 अपॉन N1 प्लस N2. संपलं रे न्यूमेरिकल. तुम्हाला खरं सांगतो, व्हॉट इज द N2, 2 अपॉन N1 प्लस N2 दॅट इज द 10. म्हणजे तुमचं रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर किती आलं बाळांनो, तर 0.2 आलं. दॅट इज द 0.2 ॲटमॉस्फिअर वॉट एव्हर, किंवा MM ऑफ Hg काय जे दिलं असेल ते. म्हणजे याप्रमाणे तुम्हाला माहिती पाहिजे. लक्ष देत आहे, म्हणजे इथं ऍक्च्युली कॅल्क्युलेट काय करायचं आहे, तर मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट कॅल्क्युलेट करायचं आहे. पण तसं न विचारता तुम्हाला आड बाजूने विचारलं व्हॉट इज द रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. ओके, आता याच्याशी रिलेटेड आपण जरा थोडीशी न्यूमेरिकल्स क्लिअर करूया. आपल्याकडे पुस्तकामध्ये पेज नंबर 35 वर आपल्याला 2 न्यूमेरिकल्स दिलेले आहेत. मी आता काही लिहित बसत नाही, फक्त काय करतो ती वाचून फक्त तुम्हाला फॉर्म्युला आणि सोडवून दिलेला आहे, फक्त समजून देतो बाळांनो. ओके, आता बघा पहिलं न्यूमेरिकल काय दिलंय. A solution is prepared by dissolving 394 gram of non-volatile solute. 300, ओके, हे पण पुसून टाकूया आपण. आपल्याला सोल्यूटचं मास दिले बघा, लक्षात घ्या, 394 ग्रॅम ऑफ नॉन व्होलाटाइल सोल्यूट, ओके, इन 622 ग्रॅम ऑफ वॉटर. 622 ग्रॅम ऑफ वॉटर म्हणजे सॉल्व्हंटचं मास दिलंय, म्हणजे खरं हे आपल्याला दिलं W1, बरोबर. हे सोल्यूटचं मास दिलंय, म्हणजे हे आपल्याला खरं दिलं W2. लक्ष देतंय का बघा, जाता जाताच क्लिअर करूया आपण वाचता वाचता. वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज फाउंड टू बी, वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन म्हणजे आपल्याला P दिलेला आहे, किती, 30.74 mm ऑफ Hg. 30.74 mm ऑफ Hg. ओके, ठीक आहे. ऍट 30 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर दिले, काय लागत नाही आपल्याला. इफ वेपर प्रेशर ऑफ वॉटर ऍट 30 डिग्री सेल्सिअस इज वेपर प्रेशर ऑफ वॉटर म्हणजे कोणाचं दिलं, तर P10 दिलं, वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट, बरोबर आहे, इज 31.8 mm ऑफ Hg. ओके, देन व्हॉट इज द मोलार मास ऑफ सोल्यूट. बघा, व्हॉट इज द मोलार मास ऑफ सोल्यूट. तुम्हाला मी खरं सांगू बाळांनो, फिजिक्स असू दे किंवा केमिस्ट्री असू दे, मला फिजिक्स बद्दल काय बोलायचा अधिकार नाहीये, पण आपण मी एक एक्झाम्पल म्हणून देतोय तुम्हाला, कारण दोन्ही सब्जेक्ट्समध्ये न्यूमेरिकल्स असतात. लक्षात घ्या, न्यूमेरिकल सोडवत असताना काय करा, खरं सांगू, न्यूमेरिकल व्यवस्थित मनापासून वाचून काढा, सवय लावून घ्या. जसं 10वी पर्यंत तुम्ही गणितामध्ये शिकलाय, काय करायचं, तुम्ही गणित व्यवस्थित वाचायचं, त्याच्यामध्ये मग त्याला कोणता फॉर्म्युला लागू पडेल ते बघायचा. तसं इथं न्यूमेरिकल व्यवस्थित वाचा, त्याचा विचार करा कोणत्या टॉपिक मधलं कोणत्या आर्टिकलवर न्यूमेरिकल आणि कोणता फॉर्म्युला लागणार आहे. आणि बाळांनो, एकदा जर का तुम्हाला फॉर्म्युला कळला ना, तर तुम्हाला मी खरंच सांगतो, कुणाची गरज पडत नाही, एका मिनिटाचं काम असतं. तुमचा प्रॉब्लेम काय येतो, न्यूमेरिकल वाचल्यानंतर फक्त प्रॉब्लेम एक आहे, फॉर्म्युला कोणता वापरायचा ते समजत नाही. का, तर आम्ही फॉर्म्युले पाठ करत नाही. आय एम सॉरी फॉर दॅट वन. म्हणजे मी तुम्हाला बोलतो हे खरंच चुकीचं आहे, कारण तुम्ही करणार आहे,
पण एक लक्षात घ्या, ज्यांचे फॉर्म्युले पाठ आहेत का नाही ती मुलं व्यवस्थित न्यूमेरिकल सोडवतात आणि थेअरीपेक्षा न्यूमेरिकलची मार्क्स तुम्हाला परफेक्टली आहेत तशी मिळतात. अर्धा मार्क्स सुद्धा कुठे जात नाही, कारण आपण काय हेच करणार आहे ना, आकडेमोड करणार आहे. त्याचं युनिट दिलं, काम फिनिश बाळांनो. म्हणजे न्यूमेरिकल पहिल्यांदा वाचायला शिका. काय न्यूमेरिकल दिले आपल्याला, तर नॉन व्होलाटाइल सोल्यूट हॅव्हिंग द मास 394 ग्रॅम which is dissolved in water having the mass 622 gram. The vapor pressure of solution you are given 30.74 mm of Hg. Find the vapor pressure of pure solvent, that is the water, is the 31.8 mm of Hg. Then what is the molar mass of solute? ओके, आपल्याला एक माहिती आहे बाळांनो, जर का आता इथं मला कळलं P दिलाय, P10 दिलाय, म्हणजे हे वेपर प्रेशर लोअरिंगवर काय आपल्याला फॉर हे आहे न्यूमेरिकल आहे. काय फॉर्म्युला आहे, M2 इज इक्वल टू, बरोबर आहे, M2 इज इक्वल टू काय घेतला होता, W2 अपॉन W1. W2 अपॉन W1 लक्षात ठेवा, मी मुद्दामून बोलतोय, मल्टीप्लाइड बाय P10 अपॉन डेल्टा P मल्टीप्लाइड बाय M1. आता याचं देताना ग्रॅम मध्ये वजन आहे, याचं ग्रॅम आहे, म्हणजे याचं पण आपल्याला काय येईल, ग्रॅम मध्ये येईल, काय टेन्शन नाही. आपल्याला M2 कॅल्क्युलेट करायचं आहे. W2 दिलाय बाळांनो, W1 दिलाय, P10 दिलाय, डेल्टा P कॅल्क्युलेट करू शकतोय, P10 मायनस P. आता M1 ला काय दिला नाही आपल्याला, आता काय करायचं, पण M1 म्हणजे काय, तर इट इज द मोलार मास ऑफ सॉल्व्हंट आहे. अँड व्हॉट इज द सॉल्व्हंट, दॅट इज द वॉटर, बरोबर. म्हणजे वॉटरचं मोलार मास आपल्याला माहिती आहे ना, वॉटरचा फॉर्म्युला काय, H2O, म्हणजे 2 + 16 दॅट इज द 18 ग्रॅम पर मोल. सो हे तुम्हाला माहिती पाहिजे, लक्षात घ्या, आणि काहीच अवघड नाहीये. म्हणजे M1 ची व्हॅल्यू मिळाली, आता फक्त व्हॅल्यू पुट करा, संपलं का बाळांनो. काय येईल मला सांगा, आता पाहिजे तर अगदी डेल्टा P पण कॅल्क्युलेट करून घेऊया. डेल्टा P इज इक्वल टू काय येतं, P10 मायनस P. P10 किती आहे, 31.8 मायनस 30.74 आहे, म्हणजे इथं 0 द्यावा लागेल, बरोबर. इथं आलं 6, परत इथं आलं 0, इकडं 1 आला, म्हणजे इथं किती येईल मला सांगा, 0. म्हणजे धिस वन इट इज द MM ऑफ Hg, बरोबर आहे. लक्षात येत आहे का बघा, 30, थांबा काहीतरी आपलं चुकलं, इथं किती आलं, 0तून 4 गेले 6 आले, बरोबर आहे. इकडं 1 आला, 8 8 0 1 आला, इथं नाही 1 नाही येणार, इथं सॉरी माझ्याकडनं चुकलं, इथं 1 पॉईंट पाहिजे, सॉरी 1.06. लक्षात घ्या, 1.06 mm ऑफ Hg. इथपर्यंत आयडिया क्लिअर झाली. आता व्हॅल्यूज पुट करा बाळांनो. मग आता जर का व्हॅल्यूज पुट केल्या तर तुम्हाला काहीच अवघड येणार नाहीये. बघा बरं, लक्षात येतंय का, काय आलं मला सांगा, W2 काय आहे, तर दॅट इज द 394 मल्टीप्लाइड बाय P10 किती आहे, तर 31.8 मल्टीप्लाइड बाय M1 किती आहे, ग्रॅम मध्ये दिलाय 18 डिवाइडेड बाय W1 किती आहे 622 मल्टीप्लाइड बाय डेल्टा P डायरेक्ट लिहा, काही प्रॉब्लेम नाही, 1.06. आलं लक्षात. आणि हे जर तुम्ही सगळं सॉल्व केलं तर तुम्हाला उत्तर किती दिलंय ते पण सांगतो. म्हणजे मी आता फक्त तुम्ही न्यूमेरिकल सॉल्व करा, लक्षात घ्या. न्यूमेरिकल सॉल्व केलं काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला किती उत्तर दिलंय सांगतो. दॅट वन इज नथिंग बट 342 ग्रॅम पर मोल. लक्षात घ्या, हे उत्तर आहे आपलं M2 इज इक्वल टू. फक्त ह्याच्यामध्ये परीक्षेमध्ये उजव्या बाजूला काय करायचं सांगतो मला, लॉग टेबल घ्यायचा. आता माझ्याजवळ लॉग टेबल नाही, मी आता बघत बसत नाही, ते येईल तुम्हाला. इथं लॉग मांडून घ्या, या तिघांच्या लॉगची ऍडिशन करा, परत या दोघांच्या लॉगची ऍडिशन करा, त्या वरच्या ऍडिशन मधून हे ऍडिशन मायनस करा. सबट्रॅक्शन केल्यानंतर जे येईल त्याचा काय बघायचा, अँटी लॉग बघायचा. लक्षात येतंय. फक्त इथं का नाही, बोर्डाच्या ह्याच्यामध्ये आन्सर शीट मध्ये उजव्या बाजूला लॉग लिहायचे, म्हणजे मग आपण लॉग टेबलनं केलेलं कॅल्क्युलेशन लक्षात येतं बाळांनो. इथं तुमचा झाला M2. याप्रमाणे तुम्हाला न्यूमेरिकल सोडवायचे. ओके, म्हणजे थोडं जरी सोडवून दिलेलं असलं तरी सुद्धा ते आपल्याला जमलं पाहिजे. ठीक आहे. अजून एक न्यूमेरिकल आपल्याला सोडवून दिलेलं आहे, ते पण आपण क्लिअर करूया. जरा थोडंसं तुम्हाला हिंट देतो, बाकी काही नाही, थोडं प्रॅक्टिस करा बाळांनो. नंबर नेक्स्ट वन, आणखीन एक बघूया आपण. काय दिले बघा, द वेपर प्रेशर ऑफ प्युअर बेन्झिन मोलार मास ब्रॅकेटमध्ये दिले 78 ग्रॅम पर मोल at a certain temperature is 640 mm of Hg. Vapor pressure of pure benzene दिलाय 640 mm of Hg. आणि बेन्झिनचा मोलार मास आपल्याला दिलेला आहे किती, तर 78 ग्रॅम पर मोल. ओके,
आता बेन्झिन हा काय असणार आहे, सॉल्व्हंट असणार आहे, तरी पण मी लिहिलं नाही, वाचूया पुढं. अ नॉन व्हॉलाटाईल सोल्यूट ऑफ अ मास म्हणजे बेन्झिन सॉल्व्हंट आहे. म्हणजे जर बेन्झिन सॉल्व्हंट आहे तर हा P10 आहे. हा काय झाला आपला M1 झाला. लक्षात येतंय का बघा. वेपर प्रेशर ऑफ प्युअर बेन्झिन मोलार मास आपल्याला दिलेला आहे. ॲट अ सर्टन टेम्परेचर इज 640 mm ऑफ Hg. अ नॉन व्होलाटाईल सोल्यूट ऑफ अ मास 2.315 नॉन व्होलाटाईल सोल्यूट ऑफ अ मास म्हणजे W2 दिलाय 2.315 ग्रॅम. ओके, इज ऍडेड टू 49 ग्रॅम ऑफ बेन्झिन. म्हणजे आपल्याला बेन्झिनचं पण मास दिलंय 49 ग्रॅम ऑफ बेन्झिन, W1 दिला बरोबर. ओके, द वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज 600 mm ऑफ Hg. वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज आलं 600 mm ऑफ Hg. लक्षात घ्या बाळांनो. व्हॉट इज द मोलार मास ऑफ सोल्यूट. काय अवघड आहे रे मला सांगा. काय कॅल्क्युलेट करायचं आहे तुम्हाला, मोलार मास ऑफ सोल्यूट M2 कॅल्क्युलेट करायचं आहे. आता मला सांगा मगाशी घेतलं तसं M2 चा फॉर्म्युला काय बाळांनो, M2 इज इक्वल टू W2 अपॉन W1 मल्टीप्लाइड बाय फॉर्म्युला पार्ट पाहिजे P10 अपॉन डेल्टा P मल्टीप्लाइड बाय M1 पाहिजे. तर आता तुम्हाला M1 पण दिलंय, सगळं दिलंय, फक्त डेल्टा P नाहीये. करा कॅल्क्युलेट किंवा तिथं P10 मायनस P मांडलं तरी चालेल. काय डेल्टा P येणार आहे मला सांगा, तर दॅट इज अ P10 मायनस P. फॉर्म्युला लिहा. चुकून जर का मॉडेल आन्सर मध्ये त्याला अर्धा मार्क असला तर जायला नको. P10 किती आहे 640 मायनस 600 म्हणजेच किती आलं 40 mm ऑफ Hg. लक्षात येत आहे का बघा. जमलं. आता आपल्याला काय करायचं, फक्त व्हॅल्यू सबमिट करायची. W2 ची व्हॅल्यू किती आहे, तर दॅट इज द 2.315 अपॉन W1 किती आहे बघा बरं, तर दॅट वन इज नथिंग बट द 49 मल्टीप्लाइड बाय P10 किती दिलाय बाळांनो आपल्याला 640 दिलाय बरोबर, अपॉन डेल्टा P किती दिलाय तर 40 दिलाय मल्टीप्लाइड बाय M1 किती दिलाय बघा, तर दॅट वन इज नथिंग बट द 78 दिलाय. हा ग्रॅम मध्ये आहे, हा ग्रॅम मध्ये, हा ग्रॅम मध्ये, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे हे सगळं लॉग टेबलनं सोडवलं की तुमचं संपलं की रकाम बाळांनो. काय येणार M2 इज इक्वल टू, आणि याचं उत्तर आपल्याला किती दिलेलं आहे तर दॅट वन इज नथिंग बट 72.23. लक्षात घ्या ग्रॅम पर मोल. आता लक्षात आलं का बघा, हे तुमचं उत्तर झालं. जो सोल्यूट आहे ना त्याचं हे काय झालं मोलार मास झालं. म्हणजे आज ऍक्च्युली आपण खरं छोटंसंच आर्टिकल महत्वाचं क्लिअर केलं की दॅट इज नथिंग बट द डिटर्मिनेशन ऑफ मोलार मास ऑफ अ सोल्यूट फ्रॉम वेपर प्रेशर लोअरिंग. ओके, आणि त्याच्याशी रिलेटेड एक दोन न्यूमेरिकल्स घेतली. आता नेक्स्ट टाइमला आपण बाळांनो सेकंड क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी चालू करणार आहे, अँड दॅट इज नथिंग बट द एलिव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट. ओके, थँक्यू व्हेरी मच.